मुंब्रा रेल्वे दुर्घटनेमध्ये 23 वर्षीय केतन सरोज याचा दुर्दैवी मृत्यू झालाय। उल्हासनगरला राहणारा केतन सरोज नवी मुंबईतील ऐरोलीमध्ये एका कॉल सेंटरमध्ये नोकरी करत होता। अविवाहित असलेल्या केतन याच्या घरी आई वडील आणि 2 छोटे भाऊ असं कुटुंब आहे। त्याचे वडील इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतात, तर बीकॉम झालेला केतन 3 महिन्यांपूर्वीच नोकरीला लागलेला होता। भविष्याबाबत स्वप्न बघणाऱ्या केतन एका क्षणात काळाच्या पडद्याआड गेलाय। त्याचा सोबत नसणं हेच सरोज कुटुंबाला सहन होत नाहीये। त्याच्या मृत्यूच्या बातमीनं त्याचं कुटुंब कोलमडून गेलंय। मुझे मालूम पड़ा 9 बजे मालूम पड़ा मुझे, तो मैं इलेक्ट्रिशियन सरकार से मैं यही चाहता हूँ, मेरे घर कमाने वाला कोई नहीं है, 2 लड़के लोग उसको कम से कम जॉब पे लगा दीजिए। कुछ तो करते हो करेंगे बच्चे लोग, मेरे काम करने वाला कोई नहीं है।